स्टेप 1. सर्वात प्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत, सालं काढून घेतले आहेत आणि 1 वाटी घेतली आहे वरीचे तांदूळ, ज्याला आपण भगर सुद्धा बोलतो। आणि हे दोन्ही एकत्रच मिक्सरला याचं बारीक पीठ बनवायचं आहे। तर चला पीठ बनवून घेऊया। स्टेप 2. 2 बटाटे घेतले आहेत, हे कच्चेच बटाटे आहेत। त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि किसणीवरती याला किसून घ्यायचं आहे। हे बघा अशा प्रकारे। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, नंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर नक्की सबस्क्राइब करा। दोन्ही बटाटे असेच आपण किसून घेऊया। आता यामध्ये घालायचं आहे शेंगदाणे आणि भगरची जी आपण मिक्सरला पावडर करून घेतलेली ती घालणार आहोत। 1 वाटी घालायचं आहे दही, गोड दही, फ्रीजमधून काढल्यावर थोडं नॉर्मल टेम्परेचर झाल्यानंतरच घालायचं आहे दही। आता मी घालत आहे सेंधव मीठ, जे उपासाला वापरतात, आणि सर्व हे मिक्स करून घेऊया। व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि साखर सुद्धा घालू शकता। मी फक्त नंतर थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये साखर ऍड करणार आहे, पण सर्वात प्रथम आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया। आता मी ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून साखर घालत आहे। तुम्हाला साखर नको असेल तर साखर नका घालू, तिखट हवं असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून घाला, कोथिंबीर घाला। व्यवस्थित हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घेणार आहोत आणि हे मिक्स झाल्यानंतर बाजूला ठेवायची गरज नाही। आता आपण ह्याची रेसिपी तयार करूया आपली। ते या रेसिपीला नाव काय द्यायचं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा। तुम्हाला काय वाटतं या रेसिपीला नाव काय द्यावं? तर चमच्याच्या साहाय्याने आता आपण याचे अशी गोल शेप देऊन ही रेसिपी आपण उपवासाची तयार करूया। एकदम आगळी वेगळी रेसिपी आहे ना उपवासाची, खायलाही खूप चविष्ट आहे। असेचही तुम्ही खाऊ शकता, दही सोबतही तुम्ही खाऊ शकता। मस्तपैकी दोन्ही साईडला ब्राऊन कलर होईपर्यंत हे फ्राय करायचे आहेत। आणि हां, लक्षात असू द्या वरती झाकण नक्की ठेवा, जेणेकरून हे लवकर तयार होतील। 2 मिनिटांनी बघा हे सर्व जे वरचं आहे मिश्रण हे सुकलं पाहिजे, तेव्हाच हे परतलं जाणार, नाही तर हे तुटले जाणार, हे लक्षात असू द्या। त्याच्यामुळे झाकण लावून नक्की ठेवा। बघा मस्तपैकी कलर सुद्धा आला आहे, दोन्ही बाजूने मी भाजून घेतले आहेत। तुम्ही माझी कोणतीही रेसिपी ट्राय कराल तर इंस्टाग्रामला मला फॉलो करा, तिथे तुम्ही त्याचा फोटो सेंड करा, मग त्याचाही आपण एक व्हिडिओ बनवूया। तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा। येणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।